कट्टा. कट्टा चार लोकांचा, भिन्न भिन्न विचारांचा. कट्टा सकाळ दुपारचा आणि सांजवेळी लांबलेल्या सावल्यांचा. तो असतो कधी माझा तर कधी चार शिळ्या चार ताज्या बातम्यांचा नुसता गाजावाजा. बिनकामाच्या माणसांनी बदनाम होत असतो कट्टा. निष्क्रियतेचा आरसा मिरवीत रिकाम ठिकळा बसतो कट्टा. तो असतो वयस्करांचा विरंगुळा, दमलेल्या मनामनाला लागलेला एक लळा. कट्ट्यावरचा एक चहाचा कप चार गळे शिकवतो. खऱ्या नात्यातला आपलेपणा इथेच ते येऊन सापडतो. इथं प्रत्येकाचं दुःख निराळं असतं, बंद ओठाड ते दडलेलं असतं. दिवसागणिक संपणारं हे आयुष्य तरी कुठे कुणाला खरं कळलेलं असतं. म्हणे गर्दीत चालताना माणूस कधी हरवत नसतो, पण एकाकी एकटा वावरताना तरी कुठे स्वतःला सापडत असतो. आपलं घर आपलंच असतं, पण जेव्हा भिंतीच परक्या वाटू लागतात तेव्हा घरापेक्षा कट्ट्यावरची माणसेच हक्काची वाटून जातात. तेव्हा मात्र चेष्टेचा विषय बनतो कट्टा. गलीत गात्र खचून जातो कट्टा हट्टा कट्टा. कट्ट्याला वय नसतं, बदनामीचं भय नसतं. तो जाणाऱ्याला अडवत नाही, येणाऱ्याला थांबवत नाही. पण कट्ट्यावरच्या माणसांना कट्ट्या वाचून करमत नाही. प्रत्येकाच्या मनात असावा एखादा तरी असा कट्टा. उतारवयाचा आधार बनतो कधी कधी उमदा कट्टा. थांबलेल्या प्रवाहाला पुन्हा प्रवाहित करतो कट्टा. मावळतीच्या उन्हाला कोवळे पण देतो कट्टा. उतरणीच्या वाटेवर काठीचा आधार होतो कट्टा. घरापेक्षा घराबाहेर खुलून येतो जास्त कट्टा. प्रत्येकाच्या मनामनात घर करून राहतो कट्टा. सजीवांपेक्षा कधी कधी निर्जीव बरा वाटतो कट्टा. असा असतो ज्येष्ठांचा ज्येष्ठ नागरिक कट्टा. कट्टा